नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण आज पद्म पुरस्कार 2022 बघणार आहोत. पद्म पुरस्कार ज्यामध्ये पद्मविभूषण आहे, पद्मभूषण आहे, पद्मश्री आहे, जी 2022ची पूर्व संध्या आहे प्रजासत्ताक दिनाची. भारतरत्न यावर्षी कोणालाही जाहीर करण्यात आलं नाही, हे आधी लक्षात घ्या. मग आम्हाला ज्या आगामी काळातल्या होणाऱ्या परीक्षा आहेत, मुख्यत्वे MPSC च्या एक्झाम्स ज्यामध्ये राज्यसेवा पूर्व असणार आहे, कंबाईन ग्रुप बी आणि सी असणार आहे, त्याच्यासाठी आम्हाला हे गरजेचं असणार आहे. त्याच्यानंतर सरळ सेवेची एक्झाम, तलाठी भरती असेल किंवा इतर वेगवेगळ्या ज्या परीक्षा आहे त्या सगळ्या परीक्षांसाठी हा पुरस्कार महत्त्वाचा असणार आहे. बघा, आपल्याला आपण सुरुवातीला जी लिस्ट शासनाने प्रकाशित केलेली ती बघूया आणि त्याच्यानंतर मग ज्या महत्त्वाचे व्यक्ती आपल्यासाठी आहेत, आता महत्त्वाच्या सगळ्याचे, मात्र परीक्षाभिमुख थोडंसं महाराष्ट्राला धरून त्याच्यानंतर इतर बाबी टोटल या सगळ्या बाबींवर तुम्हाला प्रश्न येतील ते आपल्याला आधी कव्हर करायचे आहेत. बघा, मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स पहिला मुद्दा येतो की कोण या ठिकाणी हे करते. गृह मंत्रालयाची ही प्रेस नोट आहे आणि इथे मुद्दा लक्षात घ्या, पद्म अवॉर्ड्स वन ऑफ द हायेस्ट सिव्हिलियन अवॉर्ड्स. बघा, नागरी पुरस्कार आहे हा एक, हे लक्षात घ्या. आर कन्फर्ड इन 3 कॅटेगरीज, हा 3 कॅटेगरीजमध्ये दिले जातो. हा एक दुसरा मुद्दा इथे क्लिअर होतोय तुम्हाला. आणि त्याला मग एकाला पद्मविभूषण म्हटलं जातंय, एकाला पद्मभूषण म्हटलं जातंय आणि एकाला पद्मश्री म्हटलं जातंय. द अवॉर्ड्स आर गिव्हन इन व्हेरियस डिसिप्लिन्स फील्ड्स ऑफ ॲक्टिव्हिटीज. कोणकोणते, म्हणजे कलाशाखा, आर्ट, सोशल वर्क, पब्लिक अफेअर्स, सायन्स अँड इंजिनिअरिंग, ट्रेड अँड इंडस्ट्री, मेडिसिन, लिटरेचर अँड एज्युकेशन, स्पोर्ट, सिव्हिल सर्व्हिस, या विविध क्षेत्रामध्ये हा पुरस्कार दिला जातो. तर तिघांमध्ये थोडासा फरक लक्षात घ्या. पद्मविभूषण जो आहे ना, त्याच्याबद्दल काय म्हटलंय, इज अवॉर्डेड फॉर एक्सेप्शनल अँड डिस्टिंग्यू सर्व्हिसेस, ज्या आहेत कर्तबगारी ज्याला आपण म्हणतोय ती. त्याच्यानंतर पद्मभूषणबद्दल म्हटलेलं आहे, डिस्टिंग्विश्ड सर्व्हिस ऑफ हाय ऑर्डर म्हटलंय आणि पद्मश्रीच्या बाबतीत तुम्हाला म्हटलेलं आहे की कोणत्याही सर्व्हिसमध्ये चांगलं कार्य केलं असेल तिथे पद्मश्री भेटतोय. आता दरवर्षी रिपब्लिकन डे जो असतो, आपला जो प्रजासत्ताक दिन असतो, त्याच्या पार्श्वभूमीवर त्या पुरस्कारांची घोषणा केली जाते, वितरण पुढे होतं आहे. आता या वर्षीचं आपल्यासाठी महत्त्वाचं आहे जे की परीक्षेला विचारलं जाईल. बघा, पहिला मुद्दा, कोणामार्फत हे पुरस्कार दिले जातात किंवा घोषित कोण करतात. तर राष्ट्रपती घोषित करतायत दरवर्षी पुढे मार्च एप्रिलमध्ये या ठिकाणी हे वितरित होत आहेत. आणि यावर्षी 128 जणांना या ठिकाणी हा पुरस्कार भेटला आहे. खरं म्हणजे 129 जणांची यादी आहे, मात्र एक दोघा जणांना त्या ठिकाणी मिळून देण्यात आलं आहे. ते तिथे लक्षात घ्या, इन्क्लूड 2 DO cases असं म्हटलं गेलेलं आहे आणि तो मग एक म्हणूनच काउंट होतोय. त्याच्यानंतर द लिस्ट कॉम्प्राइजेस 4 पद्मविभूषण. बघा, सगळ्यात महत्त्वाचं पद्मविभूषण 4 जणांना आहे. हे 4 आम्हाला व्यवस्थित बघायचे, काय आहे, कोणत्या क्षेत्रामध्ये आहे सगळ्या बाबी. त्याच्यानंतर 17 पद्मभूषण आहे आणि 107 पद्मश्री अवॉर्ड्स आहेत. याच्यामधले 34 या महिला आहेत, बघा हेही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जे इतर फॉरेनर्स, NRI, PIO, OCI, ते 10 जण आहे की जे भारताच्या बाहेरचे आहेत असं आपण म्हणू शकतो. आणि 13 हे पोस्टमस, ज्यांना आम्ही मरणोत्तर असं म्हणतोय. काय मरणोत्तर दिले गेलेले आहेत, निधनानंतर दिले गेलेले आहेत ते 13 पुरस्कार, हे लक्षात ठेवा. आता इथे आमच्या समोर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला 2022 ज्या विविध परीक्षा होतील ना, सगळ्या परीक्षांना यावर प्रश्न येणार, म्हणजे येणार या व्यक्तिमत्वांवर तुम्हाला व्यवहार. आणि याच्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, एक तर महाराष्ट्रातील आहेत प्रभा अत्रे, आर्ट, कला, संगीत महाराष्ट्रातील. त्याच्यानंतर दुसरं नाव लक्षात ठेवायचे, श्री राधेश्याम खेमका, लिटरेचर अँड एज्युकेशन, उत्तर प्रदेश. ओके, राधेश्याम खेमका यांचं कार्य जर बघितलं तुम्ही, धार्मिक स्वरूपाचं कार्य आपल्याला दिसतंय, साहित्यिक स्वरूपाचं दिसतंय. त्याच्यानंतर जनरल बिपिन रावत, चर्चेत असलेले व्यक्तिमत्व आहे. मरणोत्तर आहे, बघा तिघांना तर मरणोत्तर आहे इथेच. ओके, सिव्हिल सर्व्हिस उत्तराखंड, मग यांच्याबद्दल आपल्याला डिटेल बघायचं आहे. हे सगळे याच्या चौघांबद्दलही आपण डिटेल बघणार आहोत या व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत बघा. श्री कल्याण सिंग मरणोत्तर, उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री राहिलेले व्यक्ती, राज्यपाल इतर राज्याचे राहिलेले आहेत त्याही बाबी. मग इथे काय प्रश्न येतील तुम्हाला, की यांचं जे हेलिकॉप्टर कोसळलं होतं त्याचं नाव काय, त्या संदर्भातला प्रश्न येऊ शकतो. राधेश्याम खेमका यांच्या कोणत्या संस्था आहेत, प्रभा अत्रे या कोणत्या किरा घराण्याशी संबंधित आहे, किंवा त्यांना याच्या आधी कोणते पुरस्कार मिळालेले आहेत. मग हे कल्याण सिंग कोणत्या कालखंडात आहे, ते बाबरी मशिदीच्या कालखंडामध्ये हे मुख्यमंत्रीपदी होते ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. बाबरी मशीद जी पाडली गेली त्यावेळेस
त्यामुळे त्यांची चर्चा आपल्याला करणं गरजेची. पुढे पद्मभूषण जो आहे तो 17 जणांना भेटला आहे. यामधले आता एक यादी आहे जिथे आपल्यासाठी गुलाम नबी आझाद हे नाव तुम्हाला माहिती आहे, जम्मू काश्मीरचे हे आहेत. त्याच्यानंतर इतर सगळेच नावं आहेत, पण आपल्याला बघा इथे तुमच्यासाठी आणखी एक गुरमीत बाबा हे जे पंजाबी गायक आहेत त्यांना भेटतोय. त्याच्यानंतर बुद्धदेव भट्टाचार्य पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री, आम्हाला ते माहीत असले पाहिजे. त्याच्यानंतर नटराजन चंद्रशेखरन जे की महाराष्ट्रातील आहेत, ट्रेड अँड इंडस्ट्री संदर्भात त्यांना भेटतोय. त्याच्यानंतर कृष्णा एल्ला आणि श्रीमती सुचित्रा एल्ला जे आहेत यांना ट्रेड अँड इंडस्ट्री संदर्भात भेटतोय. त्याच्यानंतर देवेंद्र झांझरिया स्पोर्ट कोणत्या खेळाशी संबंधित आहे ते तुम्हाला माहीत असावं. सत्या नाडेला जे आपण म्हणतोय ना युनायटेड स्टेट आत्मघे कोणत्या कंपनीचे सीईओ आहेत, सुंदरराजन पिचाई हे आपण बघतो, पुढे बघूया आपण. हे सगळं मी घेतलेलं आहे. सायरस पुण्यावाला पुणावाला कोणत्या इन्स्टिट्यूटशी संबंधित आहे, इतरही सगळे नावं आपल्यासाठी आहेत. महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहे हिम्मतराव बावस्कर जे की महाराष्ट्रातील आहे मेडिसिन संदर्भात, सुलोचना चव्हाण महाराष्ट्रातील आर्ट संदर्भात, नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे काय आहे डिटेल आपल्याला बघावं लागेल कारण की आता हे आणखी चर्चेत आहेत. डॉक्टर विजयकुमार द्विनायक डोंगरे मेडिसिन संदर्भात महाराष्ट्राशी संबंधित या ठिकाणी आहेत. त्यानंतर जर बघितलं तुम्ही महाराष्ट्राशी संबंधित वर मी इथे फक्त हायलाईट करतोय सुरुवातीला. सोनू निगम आम्हाला माहिती आहे गायक, त्यांना या ठिकाणी जाहीर झालं आहे. अनिल राजवंशी महाराष्ट्र यांना या ठिकाणी पद्मश्री आहे. त्यानंतर पुढे आपण बघतोय भीमसेन सिंगल, डॉक्टर भीमसेन सिंगल. त्याच्यानंतर डॉक्टर बालाजी तांबे ज्यांना की मरणोत्तर आहे, आपल्याला माहिती आहे यांचं कार्य जे आहे आयुर्वेद क्षेत्रातलं ते महत्त्वाचं आहे. आता आम्हाला एक एक समजून घ्यायचं, थोडंसं चर्चा करायची की ज्या मुद्द्यांवर प्रश्न येणार आहेत. तुम्हाला दिसत आहेत डॉक्टर प्रभा अत्रे. प्रभा अत्रे यांच्याबद्दल आम्हाला माहीत असलं पाहिजे की नेमकं या कशासाठी प्रसिद्ध आहे. बघा सगळ्यात महत्त्वाचं या हिंदुस्थानी शास्त्रीय गायिका आहेत. ओके 1932 जन्म. आणि पुढचा मुद्दा तुम्हाला इथे हे दोन मुद्दे क्लिअर लिहून घ्या, ते म्हणजे किराणा घराण्याशी या संबंधित आहे. ओके किराणा घराण्याशी संबंधित आहे. त्यानंतर हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताशी यांचा संबंध आहे. आणि दुसरा मुद्दा ते कोणाचे शिष्य आहेत, तर सुरेशबाबू माने आणि गानहिरा हिराबाई बडोदेकर यांच्या त्या शिष्य आहेत. एवढं किमान या ठिकाणी तुम्हाला आधी लक्षात ठेवायचं आहे. नंतर मग त्या लेखिकाई, प्रतिभावंत गायिका, संगीत रचनाकार, प्राध्यापिका वगैरे अनेक त्यांच्याबद्दल लौकिका आहेत. ख्याल गायकी त्यांच्याकडे ती कलासुद्धा आहे. ठुमरी, दादरा, गझल, इतर अनेक नाट्य संगीत, भजन वगैरे या क्षेत्रामध्ये त्यांनी कार्य केलेलं आहे. ओके त्यांच्या काही रचना या ठिकाणी जर बघितल्या तुम्ही तर तुम्हाला त्याही लक्षात ठेवता येईल. जागू मै सारी रैना ही रचना त्यांची आपल्याला दिसते इथे. कलावती रागातील तन मन धन, ओके किरवाणी रागातील नंद नंदन यासारख्या रचना त्यांच्या गाजलेल्या आहेत. त्याच्यानंतर इतर रागांसंदर्भात रागांच्या रचना त्यांनी केल्या आहेत. बऱ्याच बाबी संगीत क्षेत्रामध्ये केलेलं कार्य, ते आकाशवाणीमध्ये कार्यरत होती हिंदी भाषा विभागामध्ये, त्या ठिकाणी कलाकार म्हणून त्यांनी काम केलं आहे. व्यावसायिक संगीत नाटकामध्ये काम केलं आहे. इतर ठिकाणी त्यांनी काम केलं आहे इतर देशांमध्ये. पुढे महाराष्ट्र सरकारने त्यांचं विशेष कार्यकारी न्यायाधीशपदी नियुक्तीसुद्धा केलेली होती. पुढे SNDT च्या प्राध्यापिका संगीत विभाग प्रमुख म्हणून त्यांनी कार्य केलेलं आहे. 92 दरम्यान त्यांनी या ठिकाणी आपण बघतोय की ज्यांना गुरु मानतायत त्यांच्यासोबत या ठिकाणी त्यांचं कार्य आहे. वार्षिक संगीत महोत्सव त्यांनी सुरू केलेला आहे. पुढे सोरश्री ध्वनी मुद्रण कंपनीचे त्या संगीत निर्माते आणि दिग्दर्शिका सुद्धा. इतर अनेक बाबी तुम्हाला दिसत आहेत. त्यांनी लिहिलेली पुस्तकं तुम्ही वाचलेली असली पाहिजे, लक्षात असली पाहिजे. अंतसोर आहे जो की त्यांचा मराठी काव्यसंग्रह आहे. अलॉंग द पाथ ऑफ म्युझिक इंग्रजीमधलं पुस्तक आहे. एनरायडलिंग द लिस्नर, स्वरमयी, स्वर रंजनी, स्वरांगिनी, सुस्वराली इत्यादी त्यांची पुस्तकं या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. त्याच्यानंतर पुरस्काराची तर खूप मोठी यादी आहे. म्हणजे 1976 पासून त्यांची सुरुवात आहे. आचार्य अत्रे संगीत पुरस्कार असेल, रामनारायण फाउंडेशन पुरस्कार असेल, उस्ताद फैयाज अहमद खान स्मरण पुरस्कार असेल, कलाश्री, गोदावरी गौरव, कालिदास सन्मान त्यांना भेटलेला आहे, गोविंद लक्ष्मी पुरस्कार, दीनानाथ मंगेशकर पद्मश्री पुरस्कार तुम्हाला दिसतोय. 1990 त्यांना पद्मश्री भेटला होता. पद्मभूषण 2002 भेटलेला आहे. मला वाटतं पुरस्कारांमध्ये हे दोन हायलाईट करा की त्यांना यापूर्वी पुरस्कार पद्मश्री भेटलेला आहे का, तर यस भेटलेला आहे. त्याच्यानंतर त्यांना पद्मविभूषण भेटलेला आहे का, तो आता भेटला. पद्मभूषण 2002 भेटला आहे. ओके पुणे विद्यापीठातर्फे सुद्धा त्यांना जीवनगौरव पुरस्कार भेटलेला आहे. ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. पु ल देशपांडे बहुरूपी सन्मान असेल,
माहिमरत्न असेल, सौरमयी पुस्तकातील राज्य शासन पुरस्कार त्या सौरमयी पुस्तकासाठीचा आहे. संगीत नाटक अकॅदमी पुरस्कार त्यांना भेटलेला आहे. संगीत साधना पुण्यभूषण पुरस्कार असे अनेक पुरस्कार. डॉक्टर प्रभा अत्रे राष्ट्रीय शास्त्रीय संगीत पुरस्कार त्यांच्या नावाने त्या ठिकाणी सुरुवात करण्यात आला आहे. एक नवीन पुरस्कार सूरयोगी डॉक्टर प्रभा अत्रे राष्ट्रीय शास्त्रीय संगीत पुरस्कार, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे एवढ्या बाबी. आणि मग हे चित्र तुम्ही बघतायत, सगळ्यांना धक्का देणारं, सुन्न करणारी ती घटना होती, न्यूज होती. हेलिकॉप्टर कोसळणं, देशाचे सर्वोच्च सेना प्रमुख ज्यांना आपण म्हणतो CDS चीफ डिफेन्स ऑफ स्टाफ आम्ही ज्यांना म्हणतो, त्या पदावरच्या व्यक्तीचं निधन जे झालं होतं. आम्हाला त्या ठिकाणी 4 स्टारचा रँक मिळालेले हे जनरल चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ होते, हे लक्षात घ्या. त्यांचा जन्म उत्तराखंडमधील पावरी या गावी झाला आहे 1958. वडील लक्ष्मण सिंह हे नाव त्यांचं त्या ठिकाणी. आणि भारतीय सैन्यामध्ये वडील जे ते सुद्धा होते हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे इतर बऱ्याच बाबी आहेत, त्यांचा अनुभव, त्यांना मिळालेले पुरस्कार. म्हणजे आता बिपिन रावत यांना सध्याचा पुरस्कार भेटतोय, पण याच्या आधी कोणते पुरस्कार भेटले होते? तर उत्तम युद्ध सेवा पुरस्कार भेटला आहे, परम विशिष्ट सेवा पदक, युद्ध सेवा पदक, अतिविशिष्ट सेवा पदक, विशिष्ट सेवा पदक, सेना पदक, ND कॅम्प यासारखे पुरस्कार त्यांना भेटले. आता तुम्हाला इथे प्रश्न काय आहे माहिती का, त्यांच्या मृत्यू संदर्भात सोपं म्हणजे हा प्रश्न तुम्हाला ऑप्शनमध्ये दिला जाईल की हवाई दलाचं हेलिकॉप्टर होतं, कोणतं होतं? MI-17 VH. हे जे हेलिकॉप्टर आहे हे कोसळलं गेलं, ते त्यांची पत्नी इतर 11 व्यक्ती या ठिकाणी ते हेलिकॉप्टर कोसळलं आणि कुठे? तामिळनाडूतील कुन्नूर या गावाजवळ हे हेलिकॉप्टर पसरलेलं आहे, हे त्या ठिकाणी पडलेलं आहे किंवा कोसळलेलं आहे असं आपण म्हणूया. ओके, आणि त्या ठिकाणी आपल्याला त्यांना वाचवण्यामध्ये यश आलेलं नाही आहे, हे लक्षात घ्या. पुढचे या ठिकाणचे व्यक्तिमत्व तुमच्यासमोर दिसत आहेत. पद्मविभूषणावर आपण आधी काम करतोय. बघा, गीता प्रेस गोरखपूरचे अध्यक्ष, कल्याण या पत्रिकेचे संपादक राधेश्याम खेमका. राधेश्याम खेमका यांच्याबद्दल आम्हाला बेसिक माहिती असली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, गीता प्रेस गोरखपूर या संस्थेचे ते अध्यक्ष, कल्याण पत्रिकेचे ते संपादक आहे. त्याच्यानंतर बिहारशी संबंध त्यांचा आहे हे तुम्हाला या ठिकाणी माहीत असलं पाहिजे. April 2021 त्यांचं केदारनाथ घाटावर त्या ठिकाणी आपण बघतोय तिथे त्यांचं निधन झालेलं आहे. आणि त्यांनी स्थापन केलेल्या संस्था आम्हाला वाटतं इथे तुम्ही लक्षात ठेवू शकता. ते कानावरून गेलेलं असलं पाहिजे, आपल्या समोरून गेलेलं असलं पाहिजे. त्यामध्ये मग मारवाडी सेवा संघ आहे, त्याच्यानंतर मुमुक्षू भवन आहे, श्रीराम लक्ष्मी मारवाडी आहे, त्याच्यानंतर अस्पताल गोदोलिया आहे, बिर्डा हॉस्पिटल आहे, काशी गोशाला ट्रस्ट आहे. या संस्था आपल्याला माहीत असल्या पाहिजेत राधेश्याम खेमका यांच्या. आणि त्यांना मग आता या ठिकाणी हा मोठा सन्मान देण्यात आलेला आहे, लक्षात घ्या. पुढचं नाव आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, पुढचं नाव आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. कल्याण सिंग हे ते नाव आहे. कल्याण सिंग यांच्याबद्दल आम्हाला माहीत असलं पाहिजे, फॉर्मर चीफ मिनिस्टर ऑफ उत्तर प्रदेश. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उत्तर प्रदेशचे हे मुख्यमंत्री होते, 2 वेळा हे मुख्यमंत्री झालेले होते UPचे. आणि जे बाबरी डेमोलिशन ऑफ द बाबरी मस्जिद December 1992, बाबरी मशिदीच्या काळात जे काही घडलं होतं त्यावेळेस हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीशी संबंधित हे आहेत, हे माहीत असावं. इतर काही बाबी या ठिकाणी द हिंदूने कव्हर केलेल्या आहे, आपण त्या बघूया. बघा, पहिला मुद्दा बिपिन रावत, जनरल बिपिन रावत यांच्याबद्दल आपण बघितलं आहे. फर्स्ट चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ हू डाईड इन अँड इयर क्रॅश रिसेंटली, त्यांना पुरस्कार भेटतोय. पद्मविभूषण फॉर्मर चीफ मिनिस्टर कल्याण सिंह यांना सुद्धा भेटतोय हा पुरस्कार. त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं तर इतर बाबी आहे. आणि इथे जर बघितलं तर पद्म सिरीजमधला पद्मसिरीज हा एक सेकंड हायेस्ट सिव्हिलियन अवॉर्ड आहे, लक्षात घ्या. म्हणजे भारतरत्न नंतरचं, ते माहीत असलं पाहिजे. त्याच्यानंतर गुलाम नबी आझाद कोण होते? तर फॉर्मर चीफ मिनिस्टर ऑफ जम्मू काश्मीर, ते माहीत असू द्या. बुद्धदेव भट्टाचार्य हे वेस्ट बंगालचे माजी मुख्यमंत्री होते, ते माहीत असावं. आता हे नावं तुम्ही काही नावं तुम्हाला थोडेसे त्या ठिकाणी आणखी चांगले व्हावेत त्यासाठी बघा. भारत बायोटेक याच्या संबंधित सुचित्रा आणि कृष्णा इल्ला यांचे नावं लक्षात ठेवा. सिरम इन्स्टिट्यूटशी संबंधित तुम्हाला या ठिकाणी सायरस पुनावाला यांचं नाव लक्षात असलं पाहिजे. त्यांना या ठिकाणी या पुरस्कारांची यादीमध्ये ते आहेत ज्यांनी की कोविड व्हॅक्सिन विकसित केलेले आहे, ते लक्षात घ्या. पुढे टाटा सनचे नटराजन चंद्रशेखरन यांनाही पद्म पुरस्कार भेटतो आहे. त्याच्यानंतर कॅग जे राहिलेले आहेत आपली युनियन होम सेक्रेटरी माजी आणि दुसरे कंट्रोलर अँड ऑडिटर जनरल राजीव मेहर्षी यांना सुद्धा या ठिकाणी पुरस्कार भेटतोय पद्म पुरस्कार. सत्या नाडेला जे की CEO आहेत मायक्रोसॉफ्टचे,
त्याच्यानंतर इथे आपण बघितलं तर गुगलचे सीईओ आहे सुंदर पिच्चाई, अल्फाबेट अँड अल्फाबेट वेअर ऑल्सो रेकॉर्डेड विथ पद्मभूषण. गुगल आणि अल्फाबेटचे त्या ठिकाणचे सीईओ आहेत हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे पंजाबी सिंगर जे आहे गुरमीत बावा यांना सुद्धा या ठिकाणी हा पुरस्कार भेटला आहे. नीरज चोप्रा यांचं नाव याच्यामध्ये आहे ज्यांनी गोल्ड मेडल मिळवलेलं आहे टोकियो ऑलिम्पिकमध्ये. पॅराऑलिम्पिक मेडल विनर जे आहे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. अवनी लखेरा आणि सिंगर सोनू निगम सुद्धा आहेत जे की पद्मश्री पुरस्काराची मानकरी ठरलेले आहेत. ओके, इतर मग अनेक गोष्टी आहे. गुरुप्रसाद मोहपात्रा जे की फॉर्मर AAI चे चेअरमन होते, त्याच्यानंतर DPIIT चे सेक्रेटरी आहेत त्यांना या ठिकाणी हा पुरस्कार दिलेला आहे. म्हणजे AIIचे चेअरमन आणि DPIIT चे सेक्रेटरी. त्याच्यानंतर राजेश्याम खेमका यांच्याबद्दल आपण बघितलेलं आहे. गीता प्रेसचे त्यांचं नाव त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. एकूण पद्मविभूषण 4 आहे, पद्मभूषण 17 आहे आणि पद्मश्री 107 आहेत. किती पुरस्कार मिळाले सगळे मिळून, किती भेटले पद्म पुरस्कार सांगा मला खाली कमेंट बॉक्समध्ये. सुरुवातच तिथून मी केली होती की एवढी पुरस्कार भेटलेले आहेत 2022 चे. चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा. आणि यस, सध्या आज 26 जानेवारीचा हा व्हिडिओ आपण बनवतोय. आज 26 जानेवारी आणि उद्या 27 जानेवारी दोन दिवसासाठी आपण डिस्काउंट ऑफर आणलेली आहे. जे MPSC चे विविध कोर्सेस आहे, राज्यसेवेचा असेल कंबाईन ग्रुप BC, तलाठी भरतीचा कोर्स आहे, राजपत्रित तांत्रिक सेवेचा कोर्स आहे, पोलीस भरती, इतर वेगवेगळ्या ज्या एक्झाम आहे डिपार्टमेंटल PSI त्याचे कोर्सेस तुम्हाला STI RCP ॲप्लिकेशनवर माफक शुल्कात आपण देतोय. डाउनलोड करा, डेमो लेक्चर्स बघा, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आणि 26 जानेवारी या दिवशी आपण ई-बुक्स तुम्हाला फ्री देतोय. तुम्हाला काय करायचं आहे, ॲप डाउनलोड करायचं आहे, नंतर ॲपला 5-स्टार रेटिंग देऊन त्याचे स्क्रीनशॉट खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला असणार तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा. त्या ठिकाणी त्या व्हॉट्सअपवर पाठवायची आहे ती रिसिप्ट, स्क्रीनशॉट पाठवायचं फक्त. ॲप डाउनलोड केलं आहे, 5-स्टार दिलं आहे, आवडलं तर, त्या ठिकाणचे लेक्चर्स आवडले, PDFs आवडल्या तर तुम्हाला सगळी ई-बुक्स फ्रीमध्ये तुमच्या मोबाईल नंबरवर भेटणार आहेत. चला थांबूया या ठिकाणी, धन्यवाद.